कसे काय म्हणजे आज आपण भरपूर लांब क्रिकेटच्या टुर्नामेंटसाठी एका गावात इल्लेलो. कुठच्या गावात इल्लेलो आणि मॅचचो रिझल्ट काय असा तो तुमका उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते. पहिली गोष्ट तर आमका घरात टायमावरती पोहोचायचं होतं आणि आज काय आना ऐकाकच तयार नाही होतो आणि म्हणजे आमचा प्रवास एवढं लांब होतो की घराकडे येईपर्यंत आपणाक 9 वाजून 10 मिनिटं झाली. त्याच्यानंतर अंघोळ वगैरे झाली, बहिणीने वगैरे सगळ्यांनी तयारी केली आणि मी पण इस्त्री मारलेले शर्ट घेतले आणि पट्टापट रेडी झाले आणि आईची आणि तयारी लवकर झाली त्यामुळे आई आणि मंदिराकडे लवकर जाऊन निघाली. त्यानंतर भाव आणि मी पण निघालो. तर मंडई महाशिवरात्र असल्यामुळे आमच्या मंदिरात कार्यक्रम असतात दरवर्षी. आमचा असं श्रीदेव लिंगेश्वर मंदिर म्हणजे सगळे ग्रामस्थ वगैरे जमा झालेलेच होते ऑलरेडी आणि पालखीचा टाईम झालेलो आणि गावात पालखी असल्यामुळे आम्ही इतरत्र काही जास्त फिराक पण जाणव नाही कारण पालखी आम्ही कधीच चुकवणव नाही. अशा प्रकारे अतिशय आनंदात व उत्साहात गावातील सर्व ग्रामस्थांसोबत पालखीची मंदिराभोवती एक पूर्ण प्रदक्षिणा केली जाता आणि म्हणजे या वातावरण एवढा सुंदर असताना की त्या शब्दात व्यक्त करू शकणे नाही. तर आमच्याकडे शिवरात्रीचा प्रोग्राम अशा प्रकारे होता. तुमच्याकडे कशा प्रकारे होता कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.